या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। महोदय पर्वणी निमित्त समुद्रकिनारे गजबजले। वाळू माफियांना दणका, तहसीलदारांची भल्या पहाटे कारवाई। आणि सार्वजनिक बांधकामच्या नव्या मंडळामुळे सिंधुदुर्गचं काम होणार गतिमान। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टी देई रिफ्रेश हमी। आरोंदा सावरजुवा इथं अवैध वाळू उत्खननावर सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी भल्या पहाटे धडक कारवाई केली। या कारवाईत 15 कामगारांना ताब्यात घेतलंय, तर वाळू उत्खननाचं सामान जप्त करून रॅम्प नष्ट करण्यात आले। याबाबत गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे। तहसीलदारांच्या कारवाईनं वाळू माफियांचे पुन्हा एकदा धाबे दणाणले। यावेळी काही कामगार पळून जाण्यात यशस्वी ठरले। शासकीय मालमत्तेचं नुकसान केल्याबद्दल गुन्हा दाखल केला जाणार आहे। दरम्यान अवैध वाळू उत्खननाबाबत अनेक तक्रारी येत होत्या। या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे। यापूर्वीही बेकायदेशीर वाळू उत्खननावर तहसीलदारांनी कारवाई केली होती। तहसीलदारांच्या या कारवाईचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे। या कारवाईत तहसीलदार श्रीधर पाटील यांच्यासह निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, मंडळ अधिकारी विनायक कोदे, पोलीस उपनिरीक्षक सरदार पाटील, मंडळ अधिकारी संजय यादव, तलाठी सोनसूरकर, सचिन कोरे, प्रवीण पोले, सचिन चितारे, संदीप मुळी, कोतवाल नरेश यादव, दिनेश पेडणेकर, पोलीस पाटील महादेव केरकर, पोलीस हवालदार मनोज मारुती राऊत आदी सहभागी झाले होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्हचं YouTube चॅनल। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। आदर्श एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवेचं वार्षिक स्नेहसंमेलन येत्या 10 फेब्रुवारी 2024 ला होणार आहे। विविध कलाविष्कारानं नटलेल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीत असणार आहेत ती म्हणजे सिने कलाकार हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर जोशी यांची, तसेच सिनियर पोलीस अधीक्षक कांतीलाल कोथिंबिरे आणि ऑरेंज ज्यूस टीम उपस्थित राहणार आहे। नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं स्नेहसंमेलन दरवर्षी दणक्यात होतं। संस्था अध्यक्ष मनोज गुळेकर यांच्या हटके संकल्पनेतून कार्यक्रम राबवले जातात। श्रेयस तळपदे यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून गेल्या वर्षी मुलांमध्ये उत्साह वाढवला होता। या वर्षी सुद्धा काही सेलिब्रिटींची उपस्थिती असणार आहे। राणा दादा अशी ओळख मिळवलेला हार्दिक जोशी, अक्षया देवधर जोशी आणि यांच्यासहित सिनियर पोलीस अधीक्षक कांतीलाल कोथिंबिरे आणि ऑरेंज ज्यूस टीम या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत। हा कार्यक्रम 10 फेब्रुवारी 2024 ला नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलच्या पटांगणावर होणार आहे। या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं आणि आस्वाद घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय। नमस्कार, मी कौस्तुभ देसाई, नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे मध्ये सहाय्यक शिक्षक या पदावर कार्यरत आहे। सर्वच जण एका कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघत असतात। तो कार्यक्रम म्हणजेच वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम। आपल्या नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवेमध्ये सुद्धा असाच वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम म्हणजेच ॲन्युअल गॅदरिंग
आपण दरवर्षी साजरा करतो. आपल्याला माहितीच आहे की तो आपण अत्यंत दिमागदार पद्धतीने आपण साजरा करतो दरवर्षीच. यामध्ये फिल्म इंडस्ट्रीमधले मोठे मोठे कलावंत या ठिकाणी येतात आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचं काम करतात. यावर्षी देखील आपण हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा म्हणजेच ॲन्युअल गॅदरिंगचा कार्यक्रम 10 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्या शाळेमध्ये आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या कार्यक्रमाची जी यावर्षीची आमची थीम आहे ती आहे वसुधैव कुटुंबकम. आपल्याला माहितीच आहे की आपल्या भारत देशामध्ये विविध राज्यांमध्ये विविध संस्कृती आहे, तसेच विविध प्रकारचे पदार्थ, त्याप्रमाणे विविध सगळ्याच गोष्टींमध्ये विविधता आपल्याला आढळून येते. तर त्या जरी विविधता असली तरीसुद्धा त्या विविधतेमधून एकतेचा संदेश देण्याचा जो भारत देशाची जी संस्कृती आहे आणि या संस्कृतीद्वारेच विविधतेतून एकता आणि त्याचप्रमाणे हे विश्वाचे माझे घर असा एक संदेश देण्याचा प्रयत्न यावर्षी आम्ही करत आहोत. या कार्यक्रमासाठी यावर्षी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत ते म्हणजेच ACP कांतीलाल कोथिंबेरे सर, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे लाडकेच म्हणजेच राणादा पाठकबाई म्हणजेच आपले हार्दिक जोशी आणि अक्षय देवधर, तसंच ऑरेंज ज्यूस गँग हे देखील आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. मला अशी आशा आहे की आपण सर्वजण या कार्यक्रमाला नक्कीच उपस्थिती द्याल. आणि आपलं स्थळ तर आपल्याला माहितीच आहे, नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवेच्या पटांगणावरती दिनांक 10 फेब्रुवारी 2024 संध्याकाळी 7 वाजता. धन्यवाद. नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे खारेपाटण, सेक्रेटरी मोहन कावळे. आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदा स्नेहसंमेलन 10 फेब्रुवारी 2024ला आयोजित केलेले आहे. तरी आमच्या मुलांना सर्व पालकांनी आणि सर्व मित्रप्रेमींनी येऊन त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित राहून जे काय सेलिब्रिटीज येणार आहेत, असे मोठमोठे सेलिब्रिटीज येतात आणि तसेच आम्ही नवीन आता सेलिब्रिटीज ज्या पाहुण्या बोलवलेल्या आहेत त्यांचा आस्वाद घ्या आणि आमच्या मुलांना प्रोत्साहित करा. राजेंद्र ब्रह्मदंडे, सहसेक्रेटरी. स्नेहसंमेलनामधून आम्हास साध्य करायचे ते मुलांचा आत्मविश्वास जो त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचविण्यास मदत करेल आणि आमच्या अध्यक्षांचे अपेक्षित स्वप्न पूर्ण होण्यास मदत होईल. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीही नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होत आहे आणि दरवर्षाप्रमाणे यावर्षी आपल्या मुलांसाठी आणि त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी आणि त्यांना कौतुकाची थाप देण्यासाठी मराठी सिनेविश्वातले राणादा असतील, हार्दिक जोशी, अक्षता देवधर, अंजलीबाई जे तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून आपल्या घराघरात पोचले आहेत, असे जी जोडगोळी आहे आणि रिअल लाईफ पण जोडी झाली आहे आता सध्या, ती आपल्या भेटीला येते. तसेच चेंबूरचे सध्याचे पोलीस अधीक्षक कांतीलाल कोथिंबेरे साहेब तेही आपल्या मुलांना भेटण्यासाठी येत आहेत. तसंच यूट्यूबचे सध्याचे फेमस असे इन्फ्लुएन्सर आहेत आणि यूट्यूबमध्ये सध्या जे मुंबईला असतील आणि बॉलिवूडमध्येही कलाकारांना ज्यांनी भुरळ घातली आहे असे ऑरेंज ज्यूस गँग जी आहे ती आपल्या मुलांना भेटण्यासाठी आपल्या नडगिवे येथे येत आहे. तर मी हेच सांगतो की सगळ्यांनी फक्त माझ्या शाळेतलीच नाही तर आसपासच्या आजूबाजूच्या जेवढे काही परिसर आहे त्यातल्या सामान्य व्यक्ती संपूर्ण सर्वसामान्यांसाठी ह्या आपला वार्षिक स्नेहसंमेलनाचा सोहळा जो ओपन आहे आणि तुम्ही त्याचा नक्कीच आमच्या मुलांसाठी तुम्ही या, तुम्ही आमच्या मुलांचं कौतुक करा ही विनंती करतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचं नवीन मंडळ स्थापन करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. यामुळे सिंधुदुर्गच्या बांधकाम विभागाचं काम गतिमान होणार असल्याचा विश्वास कार्यकारी अभियंता महेंद्र किणी यांनी व्यक्त केलाय. तसेच या नव्या मंडळाच्या माध्यमातून नेमकं कसं काम होणार आहे याबद्दलची माहितीही दिली. पाहूया. महाराष्ट्र शासनाने आता मागच्या आठवड्यातल्या कॅबिनेट बैठकीदरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी स्वतंत्र सार्वजनिक बांधकाम मंडळाची स्थापना केलेली आहे. त्यासाठी आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री
तसेच आमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री महोदय माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी पुढाकार घेऊन एक चांगलं काम, स्तुत्य काम केलेलं आहे, जेणेकरून सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे एकूण आता आमच्याकडे 2 डिव्हिजन आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाची 2 डिव्हिजन्स आहेत, कणकवली आणि सावंतवाडी. दोघांची एकूण रस्त्यांची लांबी दोन्ही विभागांतर्गत जवळजवळ 2000 किलोमीटर इतकी आहे. आणि ही सर्व लांबी तसेच परिसरातील शासकीय इमारती, सिंधुदुर्गाचं मुख्यालय असलेलं आपलं ओरस येथील जिल्हा कार्यालय किंवा इतर प्रशासकीय विभागांची कार्यालय यांची नियमित देखभाल दुरुस्ती तसेच रस्त्याची देखभाल दुरुस्ती ही सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात येते. यापूर्वी म्हणजे सद्यस्थितीत जे आमचं अस्तित्वातील मंडळ कार्यालय रत्नागिरी येथे आहे, म्हणजे आज आमच्या सावंतवाडी किंवा दोडामार्ग येथील माणसाला तिथे पोहोचण्यासाठी 3.5 ते 4 तासाचा अवधी लागतो. या कालावधीमध्ये बरेच लोकांना त्यासाठी वाहनांची सुविधा, रेल्वेची सुविधा ह्यांच्यावर अवलंबून राहत असल्यामुळे बराचसा येण्या जाण्यामध्ये त्रास होत होता. आणि आता जे सिंधुदुर्ग येथे आमचं कार्यालय, मंडळ कार्यालय स्थापन होणार आहे, त्याच्यामुळे सिंधुदुर्गात नागरिकांना, विशेषतः सामान्य जनतेला तसेच प्रचंड फायदा होणार आहे. आपल्या रस्तेविषयक समस्या लवकर सोडवल्या जातील. जिल्ह्यासाठी एक स्वतंत्र निधी मंडळ कार्यालय झाल्यामुळे प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे येथील विकास कामांना मोठ्या प्रमाणात चालना मिळेल. आणि माननीय पालकमंत्री महोदय आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली जी आमच्या विभागाची घोडदौड सुरू आहे, त्याला अजून चालना मिळून कामं तातडीने कशी पूर्ण होतील आणि गुणवत्तापूर्ण पूर्ण होतील, त्यासाठी एक विभागीय कार्यालय झाल्यामुळे, मंडळ कार्यालय झाल्यामुळे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला फायदा होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. देवगड तालुक्यातील आंबाव कलम मोहरावर थ्रिप्स कीटकाच्या हल्ल्यामुळे आंबा बागायतदार हैराण आहेत. महागडी औषधं वापरून देखील या रोगावर नियंत्रण ठेवण्यात अपयश येत आहे. प्रसंगी औषधं तयार करून स्थानिक पातळीवर विक्री होत असल्याचा आरोप ठाकरे गटाचे नेते सुशांत नाईक यांनी केलाय. या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असणारे आमचे गणेश गावकर असतील, फरीद काजी असतील आणि बुवा तारी असतील, आज आम्ही अशासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे की आता तुम्हाला माहिती आहे की देवगड तालुक्यामध्ये पूर्ण आंब्याचा सीझन आलेला आहे. डिसेंबर पासून जवळजवळ थ्रिप्सचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान येत्या काळात मार्च मे मध्ये होणार आहे अशी सगळ्यांची कळकळ आहे. आम्ही जेव्हा गावात या ठिकाणी फिरतोय, जवळजवळ आम्ही काल सौंदा ठिकाणी, वाडा या ठिकाणी होतो, त्यावेळी थ्रिप्सचा प्रादुर्भाव एवढ्या मोठ्या प्रमाणात होता की तिथले शेतकऱ्यांची व्यथा आम्ही ऐकून आजची ही प्रेस घेत आहोत. खरं म्हणजे हा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे आणि उद्या आमचे नेते अंबादास दानवे या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने आम्ही या थ्रिप्सबद्दल त्यांच्याकडे ज्या मागण्या मागणार आहोत, त्या मागण्या अशा पद्धतीने असतील की आता जी कीटकनाशकं या ठिकाणी विक्रेते विकतायत ते थ्रिप्सच्या नावावरती, ती पूर्णपणे बोगस आहेत. ती त्याच्यावरती कुठचाही क्वालिटी कंट्रोलचा हे राहिलेलं नाही आहे. क्वालिटी कंट्रोल त्याच्यावरती अनुशासन त्याच्यावरती राहिलेलं नाही आहे. इथे कृषी विभाग, फळ संशोधन केंद्राने ह्यावरती औषध काढणं खूप गरजेचं होतं, पण अशा प्रकारचं कुठचंही औषध काढलं गेलेलं नाही आहे. तरी पण इथले जे विक्रेते आहेत, खत विक्रेते असतील, कीटकनाशक विक्रेते असतील, यामागे थ्रिप्सचं औषध म्हणून 4 ते 5,000 रुपये लिटर या ठिकाणी विकतायत आणि पूर्णपणे आंबा बागायतदार शेतकऱ्यांची फसवणूक करतायत असा आमचा त्यांच्यावरती थेट आरोप आहे. ह्यामागे मोठा भ्रष्टाचार ह्यामागे आहे. कारण काय औषध विक्रेते ह्याच ठिकाणी औषध तयार करून त्या बॉक्समध्ये भरून, त्या बॉटलमध्ये भरून विकतायत आणि ही आंबा बागायतदारांची पूर्णपणे फसवणूक होते आहे. आंबा बागायतदार ह्याच्या मागे खूप प्रकारच्या अडचणी आहेत. त्या अडचणी अशा आहेत की प्रत्येक 4 दिवसांनी या थ्रिप्सवरती जे औषध फवारणी करावी लागते आणि ही औषध फवारणी 4 दिवसांनी करावी लागते, त्याला लेबर मोठ्या प्रमाणात लागतोय, त्याला सुद्धा नुकसान होत आहे.
म्हणजे कुठे ह्याच्यापुढे जो आंबा विक्रेत्यांवरती होणारा आंब्याला येणारा भाव आणि त्याच्यानंतर येणारा त्याचा खर्च ह्याचा ताळमेळ कुठेही बसणार नाहीये. त्याच्यामुळे हा जो आंबा बागायतदार आहे तो पूर्णपणे नुकसानात जाणार आहे. आणि हा नुकसानात कोणामुळे जातोय तर ह्या कीटकनाशक विक्रेत्यांमुळे जातोय. आणि हे बोगस जे कीटकनाशक विक्रेते आहेत त्यांच्यावरती कारवाई होणं आणि त्याच्यावर अशा फसवणूक करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल होणं हे सगळ्यात महत्त्वाचं बाब आम्ही अंबादास दानवे साहेबांच्या समोर मांडणार आहोत. तिथे सगळे अधिकारी असतील आणि ह्या अधिकाऱ्यांनी ह्यावरती ISI मान्यता नसेल कीटकनाशकांवरती त्याची प्रत चांगली नसेल तर ते कीटकनाशकाचं दुकान विक्रेते हे बंद झाले पाहिजेत. अशा अनुषंगाने आम्ही या मध्ये उतरणार आहोत. युवा सेना याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उठवेल. जर ह्या प्रशासनाने यामागे काही राहिलं तर आम्ही मोठ्या प्रमाणात युवा सेनेमार्फत आवाज उठवू. नसेल तर यांनी हे जे थ्रिप्स वरती जे औषध येत आहे ते बंद करावं, म्हणजे जी फसवणूक होते ती बंद करावी. नाहीतर आम्ही युवा सेनेमार्फत मोठ्या प्रमाणात आवाज उठवू. साहेब, एकीकडे तुम्ही असं बोलता, त्याच्यासाठीच आम्ही उद्या अंबादास दानवे साहेब विरोधी पक्षनेते महाराष्ट्र राज्य हे सिंधुदुर्गामध्ये येत आहेत. त्यांच्या कानावरती त्यांच्याकडे आपण हे एक निवेदन देतोय आणि ह्या निवेदनामार्फत जो कृषी विभाग आणि जो मानांकन त्याच्या संदर्भातलं निवेदन आम्ही एक देतोय आणि त्याचं प्रत तपासण्याची आम्ही विनंती त्यांना करणार आहोत. आणि ही प्रत तपासल्यानंतरच कीटकनाशक विक्रेत्यांना अधिकार दिले पाहिजेत विक्रीचे, असं आमचं म्हणणं आहे. आणि ते अधिकार दिल्यानंतर त्यांना ती औषधं विक्री करायचा अधिकार त्यांना प्राप्त होईल. साहेब, असं कसं आहे की तुम्ही बघितलं असाल की पूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेही निषेध झाला नाही. फक्त देवगड तालुक्यामध्ये दाखवण्यापुरता निषेध झाला. ते पण 7-8 जण होती, त्यांनी निषेध केला. आणि प्रशासनाला काल मनाई आदेश पण ह्याच्यामध्ये होते आणि मनाई आदेशमुळे त्यांच्यावरती गुन्हे अजून दाखल झालेले नाही आहेत. आणि हे प्रशासनाला जाग आणण्याचं काम आमचे इथले सर्व लीडर करतील की कारण मनाई आदेश असताना सुद्धा जर असं कृत्य जर कोणी केलं असेल तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल होणं हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रशासनाची जबाबदारी असेल. आणि हे प्रशासनाची जबाबदारी असेल की यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. का साहेब, प्रशासन गुन्हे दाखल करणार नसेल तर आम्ही आता उद्या एसपीची भेट घेऊ सगळ्यांशी आणि इथले आमचे कार्यकर्ते असतील ते पोलीस स्टेशनला भेट देतील. त्यांना कायदा समान पाहिजे. ज्यावेळी मनाई आदेश असतो त्यावेळी आमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होतात ना, मग समोरच्यांवरती सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. साहेब, भाजप आम्ही आव्हानाकडे पाहतच नाही. कारण काय आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये भास्कर जाधव फक्त कणकवलीत राणेंवर बोलले आणि ते त्यांना मिरची जोडली. आणि इथे सुद्धा भास्कर जाधव येत्या काळात येणार आणि त्याची तारीखही डिक्लेअर होईल. त्यावेळी बघूया कोण कोणाला अडवतं ते. आम्ही लवकरात लवकर भास्कर जाधव साहेबांना इथे आणण्याचा प्रयत्न करणार. कारण काय आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये भास्कर जाधव साहेब नेते म्हणून फिरतायत. त्यामुळे इथला कधी वेळ देतील त्यावेळी मात्र नक्की त्यांना इथे आणू. आणि त्यांनीच आता पुढे येत्या काळात इलेक्शन आहेतच ना, त्यावेळी त्यांनीच ते तारीख पुढे येऊन डिक्लेअर करावी. मग बघूया भास्कर जाधव येत आहेत की कोण आणू देत आहेत आणि कोण अडवत आहेत ते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांचा 60वा वाढदिवस आहे. या निमित्ताने आमचे सहकारी आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राहुलजी कन्नान आणि त्यांचे मित्र श्री गर्ग, ज्यांनी अतिशय सुंदर अशा चित्रपटाची निर्मिती केलेली आहे ज्याचं नाव आय एम बन्नी असं आहे. दादासाहेब फाळके पुरस्काराने याला गौरवित करण्यात आलेलं आहे आणि भारतातले सुमारे 30 वेगवेगळी पारितोषिकं ही या चित्रपटाला प्राप्त झालेली आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ हा जो मंत्र आहे की आपल्या मुलीला आपण चांगलं शिक्षण दिलं तर ती मुलगी भारताचं भवितव्य बनू शकते, आपल्या कुटुंबाचा आधार बनू शकते, यावर आधारित हा चित्रपट आहे. आणि सुमारे 60,000 मुलं जी मुंबई महानगरपालिकेच्या
शाळांमधून शिक्षण घेत आहेत त्या सर्वांनी हा चित्रपट अवश्य बघितला पाहिजे आणि यापासून स्फूर्ती घेऊन आमच्या तरुण मुलीने देशाचं भवितव्य घडवलं पाहिजे आणि त्यासाठी मी त्यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. मुलं मुली यांना एकसारखा दर्जा दिला पाहिजे आणि म्हणून आपल्या बहिणी असतील, आपल्या माता असतील, त्यांना त्यांचा नेहमी आदर करणं सुद्धा हे मुलांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून असं मला वाटतं की एक नवीन क्रांती या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये येते. मी मनापासून या उपक्रमाचं हार्दिक स्वागत करतो आणि महाराष्ट्राचा शिक्षण मंत्री म्हणून सर्वांनाच आवाहन करतो की प्रत्येक शाळेमध्ये ही फिल्म दाखवावी, जेणेकरून हा संदेश सर्व महाराष्ट्रभर पसरेल. या निमित्ताने मी मुख्यमंत्री महोदयांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून महाराष्ट्राचा खूप विकास व्हावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. पालखी तरंग लवाजम्यासह भाविकांच्या उपस्थितीत मालवणात देवतांची महोदय पर्वणी शुक्रवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली. ढोल ताशांचा गजर, सनईच्या सुरानं मालवण नगरी भक्तिसागरात चिंब झाली होती. देवतांनी स्नान केल्यानंतर त्या ठिकाणी भाविकांनीही समुद्र स्नान केलं. सकाळपासून दुपारपर्यंत समुद्र स्नानासाठी भाविकांनी समुद्र किनाऱ्यावर गर्दी केली होती. या सोहळ्यानिमित्त श्री मोरेश्वर तीर्थक्षेत्रावर समुद्र स्नानासाठी हजारो भाविक भक्तांचा जनसमुदाय लोटला होता. महोदय पर्वणी निमित्त मालवणात भक्तिमय वातावरण दिसून आलं. मालवणात महोदय पर्वणी योग निमित्तानं येणाऱ्या देवतांच्या स्वागतासाठी मालवण नगरी सज्ज झाली होती. गुरुवारी रात्री ठिकठिकाणच्या ग्रामदेवता आपल्या रयतेसह मालवण शहरात दाखल झाले. रात्री देवजागरण, भजन, नामस्मरण सुरू होतं. काही देवता सकाळी समुद्र स्नानासाठी मालवणात दाखल झाले. मालवण येथील नागरिकांनी सडा रांगोळी घालून, गुढ्या तोरणं उभारून ठिकठिकाणी देवतांचं स्वागत केलं. भाविकांसाठी ठिकठिकाणी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं समुद्रात मच्छीमार बोटी आणि सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले होते. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मार्गावर पोलीस बंदोबस्त होता. मोठ्या उत्साहात महोदय पर्वणी समुद्र स्नानाचा सोहळा पार पडला. नमस्कार. आज पौष कृष्ण अमावास्या महोदय पर्वणीनिमित्त या ठिकाणी आज मालवणच्या समुद्रावरती बऱ्याच ठिकाणची देवस्थाने राठी या ठिकाणी आलेले आहेत. सिंधुदुर्गातील कसाल, तळगाव, सोनवडे, ओरोस, तिरवडे, कट्टा, रामेश्वर देवस्थान राठी या ठिकाणी आलेली आहे. आणि याच्या महोदय पर्वणीनिमित्त समस्त सिंधुदुर्गातील भक्तजन या ठिकाणी येऊन समुद्र स्नान करतात आणि हा शाही स्नानाचा जो काही सोहळा आहे तो त्याचा आस्वाद घेतात. आणि हा जो सोहळा आहे तो आपली जी काही पापं केलेली असतात ती पातकं नाहीशी होतात आणि सर्व भक्तगणांना चांगल्या प्रकारे सुख, शांती याचा लाभ होतो. यासाठी हा महोदय पर्वानिमित्त समस्त भक्तगण या समुद्र स्नानासाठी दरवर्षी यथाशक्ती या ठिकाणी येतात. आम्ही कसालवरून आमची पावणे रवणाथ देवस्थानची राठी आहे जी या ठिकाणी काल रात्री या ठिकाणी आलेली आहे. 3 वर्षातून एकदा येतो आणि त्यामुळे यावर्षी महापर्वाचा दिवस आल्यामुळे आमचे तिरवडे ग्रामस्थ राठी ही पण यावेळेस आलेली आहे महोदयासाठी.
स्नान वगैरे आता देवांचं झालेलं आहे. आता इतर भाविकांचं स्नान चालू आहे. आता तळगाव आले, कसाल आले, आणाव आले, परत साळेल इथून आलेले आहेत. असे पंचक्रोशी जिल्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जवळपास सर्व मिळून देव येतात. मालवणची ग्रामदेवता श्रीदेव रामेश्वर नारायण कांदळगावचा रामेश्वर यांसह मालवणात दाखल झालेल्या अनेक देवतांच्या आणि भाविकांच्या उपस्थितीनं दांडी मोरियाचा धोंडा तीर्थक्षेत्र ठिकाणी जनसागर उसळला. भाजप कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनीही देवतांचं दर्शन घेत आशीर्वाद घेतले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. वासियो, आजच 40 गावात भाजपच्या माजी नगरसेवकावर गोळीबार झाला. परवा भाजपच्याच आमदारांनी गोळीबार केला. जळगावात तर वाळू माफियांनी उपजिल्हा देखावर हल्ला केला. सासवडला EVM मशीन चा डेमो असलेली EVM मशीनचाच ती मतपेट्या चोरण्याची डेमो करण्यात आला. EVM मशीनच घेऊन चोर लंपा झाले. एवढी सुरक्षा, कायदा आणि सुरक्षेचं राज्य या महाराष्ट्रात आहे का? पोलीस अधिकारी म्हणून रिटायर झाल्यावर पाहतोय, आणि जेव्हा हे राज्य आलं आहे, शिंदे, फडणवीस, अजित पवार, अनेक गुंडांचा जाहीरपणे पक्षप्रवेश सुद्धा केला जात आहे. सीमित संघटनेचे सदस्य सुद्धा घेतले जात आहेत. अशा वेळी कायदा आणि सुव्यवस्था सुरक्षित आहे का? हे मला प्रश्न या राज्यकर्त्यांनी विचारायचा आहे. एक सिंधुदुर्गातला नेता सुद्धा म्हणतोय सन्माननीय भास्कर जाधवना की गुहागर मध्ये आम्ही तुम्हाला बघून घेऊ, तुम्ही पायावर राहणार नाही, सागर बंगल्याला आमचे बॉस बसले आहेत, आम्ही काही करू. अशा प्रकारे अराजकता माजवत आहेत लोक. कायद्याची भीतीच राहिली नाहीये मुळातच. अशा नेत्यांवर खरं तर प्रतिबंधात्मक कारवाई केली पाहिजे. ह्यांचे लायसनवाले रिव्हॉल्वर सगळ्यांचे ताब्यात घेतले पाहिजे, जे असे चिथावणीखोर भाषण करतात. त्यांचे पहिले लायसनवाले रिव्हॉल्वर जप्त केले पाहिजे. त्यांचं पोलीस संरक्षण काढून घेतलं पाहिजे, म्हणजे ह्यांना यांची लायकी कळेल. स्वतःवर गुन्हा दाखल झाला की अँब्युलन्सची व्यवस्था करायची आणि सरकारांना मग नंतर वाऱ्यावर सोडून द्यायचं. गुंड नुसते पोसायला किंवा उस्कवायला आहेत असे समजतात. सिंधुदुर्गात सुद्धा किंवा रत्नागिरीत सुद्धा किंवा महाराष्ट्रात सुद्धा हे राजकीय नेते चिथावणी देऊन गुंडांची निर्मिती करत आहेत. या राजकीय नेत्यांची निर्मिती आता बंद झाली पाहिजे. सगळ्या लोकांनी, सगळ्या सुज्ञ लोकांनी, सगळ्या सुशिक्षित लोकांनी, सगळ्या शासकीय लोकांनी या बाबतीत एक चळवळ उभारली पाहिजे. आणि असे लोक हे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, म्हणजे हे लोक जर गुंड
सिंधुदुर्गातले प्रतिनिधी झाले, याचा अर्थ सिंधुदुर्गातले लोक तसे आहेत म्हणून त्यांचे प्रतिनिधी हे प्रतिनिधित्व करतात आपलं. म्हणजे आपण गुंड आहोत का? आपण बेताल वक्तव्य करतो आहोत का? आपण खालच्या तळीला जाऊन कोणाची तरी चेष्टा कुचेष्टा करतो आहोत का? आपण कुठल्या तरी धार्मिक गुरूंचा अपमान करीत आहोत का? आपले प्रतिनिधी करतात याचा अर्थ तिकडचे लोकांची रुची तशी आहे असं देशभर मेसेज जातो. तर आपण सिंधुदुर्गवासियांना खास करून या सगळ्या ज्या घटना चालू आहेत राज्यभर, कोकणात, सिंधुदुर्गात, याचा खास करून विचार केला पाहिजे. पूर्ण विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. कोणत्याही प्रकारे भ्रष्टाचार पैशात करू नका. आपल्या पुढील पिढीचं भवितव्य हे आपल्या केवळ मतदानाच्या अधिकारात आहे, हे जाणून घ्या. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. वेंगुर्ल्यात महोदय पर्वणी निमित्त समुद्र किनाऱ्यावर भाविकांचा जनसागर उसळला. यावेळी शिवसेना भाविकांच्या सेवेसाठी मैदानात उतरली. बैठक व्यवस्था तसेच नाश्ता पाण्याची सोय करण्यात आली. आज महोदय पर्वणी निमित्त या ठिकाणी येणाऱ्या असंख्य भाविक या वेंगुर्ला सागरेश्वर समुद्रकिनारी दाखल झालेले आहेत आणि या भाविकांसाठी शिवसेनेच्या वतीने वेंगुर्ले तालुका शहर शिवसेना असेल किंवा वेंगुर्ला तालुका शिवसेना असेल यांच्या वतीने व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्यासाठी बैठक व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे मोफत नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे शहर प्रमुख उमेश येरम आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, या ठिकाणी संपूर्ण व्यवस्था आपण केलेली आहात, काय सांगाल? या ठिकाणी आज महोदय पर्वणी आहे आणि या महोदय पर्वणीच्या निमित्ताने या ठिकाणी दीपक भाई केसरकर यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सर्व भाविकांची या ठिकाणी लागणारे त्यांना नाश्त्याची सोय म्हणजे पोहे, पाणी याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत असताना सन्माननीय सचिन वालावलकर यांचं सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य मिळतं आणि या सर्व सहकार्यातून आम्ही आज या ठिकाणी हा चांगल्या प्रकारे उपक्रम या ठिकाणी करू शकलो. काय काय व्यवस्था भाविकांसाठी केलेली आहे, काय सांगाल? खरं तर या ठिकाणी युवकांच्या माध्यमातून म्हणजे आमचे युवक शहर प्रमुख संतोष परब आणि त्यांचे सर्व सहकारी आम्ही आणि इतर सर्व मिळून या ठिकाणी या पोहे आणि पाणी अशी सर्व भाविकांची व्यवस्था केलेली आहे. तसेच महिलांसाठी महिला या ठिकाणी तीर्थ म्हणून समुद्रात आंघोळ करतात. तसेच या ठिकाणी विविध येणारे देवांबरोबर महिला येत असतात आणि त्या महिलांना आंघोळ केल्यानंतर चेंजिंग रूम पाहिजे असतो, त्या सर्व चेंजिंग रूमची सुद्धा व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. महोदय पर्वणी निमित्त माजी आमदार राजन तेली यांनी वेंगुर्लेत उपस्थित राहत देवतांचे आशीर्वाद घेतले. जिल्ह्याचा विकास होऊ दे अशी प्रार्थना त्यांनी यावेळी केली. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे वेंगुर्ला करेस्पॉन्डंट दीपेश परब यांनी. आज असलेल्या महोदय पर्वणी निमित्त या ठिकाणी माजी आमदार राजन तेली या ठिकाणी उपस्थित आहेत. या महोदय पर्वणीचा ते सुद्धा या ठिकाणी साक्षीदार झालेले आहेत. आपल्यासोबत आहेत राजन तेली साहेब. काय सांगाल, आज महोदय पर्वणी आहे, पवित्र असा दिवस आहे, अनेक ठिकाणचे ग्रामदेवता या ठिकाणी समुद्र स्नानासाठी आलेले आहेत, काय सांगाल? मी सर्वप्रथम सगळ्या देवतांना नतमस्तक होतो आणि सगळ्या भाविकांना मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो की या परमेश्वराने त्यांना चांगलं आरोग्य देऊ देत, त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ देत. कोकणातील हा एक अतिशय 4 वर्षांनी येणारं हे जे महोदया पर्व आहे हे सगळ्यांच्या भावनेचा विषय आहे. सगळ्यांची अशी श्रद्धा आहे की इथे समृद्ध स्नान केल्यानंतर आपल्याला खूप चांगली या ठिकाणी यशप्राप्ती होते आणि त्याच माध्यमातून या आपल्या सगळ्या परिसरातले सगळे देवदेवता या ठिकाणी आलेले आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने या लोकांमध्ये राहता आलं, त्यांचं दर्शन घेता आलं, मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि मनापासून इथल्या भाविकांना पुन्हा एकदा त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊन देत, त्यांना मनशांती लाभू देत आणि खूप चांगल्या पद्धतीने आमच्या जिल्ह्याचा चांगल्या प्रकारे विकास होऊ देत अशी या परमेश्वराकडे इथल्या आलेल्या सगळ्या देवदेवतांकडे मी प्रार्थना करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. सावंतवाडी शहरामध्ये राज्यस्तरीय 91व्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने उद्या अनेक विकासात्मक कार्यक्रमांची भूमिपूजन पण होत आहे. माननीय मुख्यमंत्री नामदार शिंदे साहेब ऑनलाईन पद्धतीने या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करणार आहे. त्याचप्रमाणे सावंतवाडी शहरासाठी पाणी पुरवठा करणारी ही पाणी पुरवठा सुधारी योजना आहे, त्याचं पण भूमिपूजन मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते होणार आहे. तसेच माझगावची नळपाणी योजना जी आहे, धरणाची योजना आहे, त्या योजनेचं पण भूमिपूजन माननीय आमदार यांच्या हस्ते होते. या निमित्ताने केंद्रीय मंत्री नामदार नारायणराव राणे, सावंतवाडीचे महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री नामदार दीपकभाई केसरकर, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नामदार रवींद्रजी चव्हाण हे सगळ्या वस्ती या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुमारे 150 कोटींच्या विकासाच्या योजनांची उद्या दिवसात भूमिपूजन होणार आहे. ही नभूतो भविष्यती अशी गोष्ट आहे. या विकास कामांच्या अधिक माहितीसाठी मी सचिन वारंकर आपल्याला या जिल्ह्याच्या होऊ घातलेल्या भूमिपूजनामध्ये आपणा सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी या विशेष करून या मतदारसंघामध्ये दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी गेल्या अनेक वर्ष लोकांच्या हिताकरिता प्रलंबित असलेले जे विकासात्मक कामं होती, त्या कामांचा मुख्यमंत्री महोदयांकडे किंवा महाराष्ट्र राज्याच्या अन्य मंत्री महोदय असतील, ज्या ज्या डिपार्टमेंटकडे कामं पेंडिंग होती, ती सावंतवाडीच्या विकासासाठी मुख्यमंत्री महोदयांनी प्राधान्य दिलेलं आहे. आपण गेल्या 1-1.5 वर्षाच्या कालखंडामध्ये जर पाहिलं, रस्त्यासाठी म्हणा, पाणी पुरवठ्यासाठी म्हणा, आरोग्यासाठी म्हणा, क्रीडासाठी म्हणा, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी जी जी कामं अर्धवट होती, ती कामं पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी आणि संबंधित मंत्री महोदयांनी भरघोस असा निधी दीपकभाई मागतील तेवढा दिलेला आहे. आणि निधीच दिलेला नसून या निधीसोबतच ह्या कामांचा भूमिपूजन करण्यासाठी मुख्यमंत्री महोदय स्वतः ऑनलाईन या भूमिपूजनाला उपस्थित राहणार आहे. प्राधान्याने सांगायचं म्हटल्यास जी सावंतवाडी शहराची पाणी पुरवठा योजना होती, ती गेली अनेक वर्ष पेंडिंग होतं. सुमारे 56 कोटी रुपये एवढा निधी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान या माध्यमातून मंजूर झालं होतं. काही गोष्टींची पूर्तता करायची होती, परंतु आज मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः लक्ष घालून हे पूर्णत्वास पेरलेलं आहे. त्याचा भूमिपूजन समारंभ उद्या सावंतवाडीच्या या ठिकाणी होणार आहे. दुसरा जो प्रकल्प आहे लघु पाटबंधारे योजना माझगाव, गेले 10 वर्ष या कामाचा पाठपुरावा दीपकबाईंच्या माध्यमातून
मंत्रालय स्तरावर असेल, सर्व ज्या ज्या त्रुटी होत्या त्याच्यामध्ये सातत्याने मी सुद्धा पाठपुरावा करत होतो. ज्या ज्या करिता शासकीय यंत्रणेची परवानगी लागते ते सर्व दाखले घेऊन पर्यायी जमीन सुद्धा उपलब्ध करून, त्याचबरोबर काही क्षेत्र हे वनक्षेत्र म्हणून त्या ठिकाणी आहे त्याचा सुद्धा पाठपुरावा करून वन विभागांना सुद्धा अंतिम परवानगीसाठी हे प्रकरण दिल्लीला गेलेलं आहे आणि हे सुद्धा लवकरच या ठिकाणी त्याचा दाखला सुद्धा मिळणार आहे. परंतु त्याचं भूमिपूजन करून या ठिकाणी माझगावचा कायमस्वरूपी प्रश्न, पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि हे करण्यासाठी आमच्या भाजप आणि शिवसेना दोन्ही पक्षाच्या मंत्री महोदयांनी याच्यामध्ये प्रामुख्याने आपली भूमिका घेऊन लोकांचं माझगावमधील कायमचा प्रश्न मिटण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्याचं सुद्धा भूमिपूजन उद्या माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय पालकमंत्री आणि दीपकबाईंच्या या ठिकाणी उपस्थितीत होणार आहे. त्याचप्रमाणे त्याच भागाच्या काही खाली एक ब्रिज सुद्धा आहे जो सुमारे 1,13,00,000 एवढा आहे, माझगाव चिमटेवाडी या ठिकाणी. त्याचं सुद्धा भूमिपूजन उद्या होणार आहे. सावंतवाडी शहराचं या ठिकाणी विश्रामगृह असेल, आपल्या सर्वांना माहिती आहे की काही महिन्यापूर्वी त्याचं भूमिपूजन झालं होतं, त्याची दुरुस्ती झाली होती. त्या दुरुस्तीचं काम सुद्धा सुमारे 1,14,00,000 एवढ्या किमतीचं आहे. एक नव्यानं या सावंतवाडी शहरामध्ये सुद्धा लोक आल्यानंतर, काही गेस्ट आल्यानंतर त्यांच्याकरता सुविधा व्हावी यासाठी दीपकबाईंनी प्रयत्न केले. त्याचप्रमाणे आंबोली हिरण्यकेचे पॉइंट रस्ता 99,00,000 एवढा निधी या ठिकाणी दिलाय. त्याचप्रमाणे सावंतवाडीचं क्रीडा संकुल गेले अनेक वर्ष सुद्धा हा पेंडिंग विषय होता, त्याच्यासाठी सुद्धा 5 कोटी एवढा निधी, त्याचं काम सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता सुरू आहे. तसेच महादेवगड आंबोली 70 लाख, आंबोली बेळगाव रस्ता सुमारे 2 कोटी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या कार्यालयात साजरा करण्यात आला. या निमित्तानं रुग्णांना फळवाटप, होतकरू विद्यार्थ्यांना दत्तक घेण्यात आलं, तर चिमुकल्यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. एकनाथ शिंदेंच्या 60व्या वाढदिवसानिमित्त शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून होतकरू 15 विद्यार्थ्यांना दत्तक घेत त्यांचा शालेय शिक्षणाचा खर्च उचलण्यात आला, तर येथील उपजिल्हा रुग्णालयात फळवाटप करण्यात आलं. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर एवढेंच्या उपस्थितीत हा कार्यक्रम करण्यात आला. तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवित लहान मुलांच्या हस्ते केक कापून मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आपण यांची मनोगत व्यक्त केलेला आहे दीपकबाईंनी आणि त्याप्रमाणे सर्वांच्या वतीने व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. Yeah.
यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दीर्घायुष्य लाभो आणि ते पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होत अशा शुभेच्छा यावेळी शिवसैनिकांकडून देण्यात आल्या। यावेळी जिल्हा प्रमुख अशोक तळवी, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, शहर प्रमुख बाबू कुडतरकर, महिला शहर प्रमुख भारती मोरे, अनारुजन लोबो, ॲडव्होकेट नीता सावंत, सुरेंद्र बांदेकर, शुभांगी सुकी, शर्वरी धारगळकर, सुधीर धुमे, गजानन नाटेकर, प्रेमानंद देसाई उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र पुणे, राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर आणि यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं 51वे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन 10 ते 14 फेब्रुवारी 2024 या कालावधीत जिमखाना मैदान सावंतवाडी इथं आयोजित करण्यात आलंय। या भव्य सोहळ्याची अंतिम तयारी करण्यात आली आहे। राज्यभरातील निवडक अशा तब्बल 500 वैज्ञानिक प्रतिकृती या बालवैज्ञानिक प्रदर्शनात पाहायला मिळणार आहे। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या होमग्राऊंडवर हा भव्य सोहळा होत असल्यानं त्यांनी या जातीनिहाय लक्ष घातलंय। रात्री ते सावंतवाडीत येणार असून याचा आढावा घेणार आहे। तर शिक्षण विभाग, इतर संस्थांसह कोकणात शिक्षणाचा ब्रँड उभं करणाऱ्या भोसले नॉलेज सिटीनं हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी कंबर कसली आहे। दरवर्षी राज्यस्तरीय प्रदर्शनाची जबाबदारी महाराष्ट्रातील एका जिल्ह्याकडे दिली जाते। यावर्षी हे प्रदर्शन आयोजित करण्याची जबाबदारी सिंधुदुर्ग जिल्ह्यानं स्वीकारली आहे। सावंतवाडी इथं होणाऱ्या या बालवैज्ञानिक प्रदर्शनास राज्यभरातील मंडळी येणार आहे। राज्यभरातील निवडक 500हून अधिक वैज्ञानिक प्रतिकृती या प्रदर्शनात सहभागी होणार आहे। विद्यार्थ्यांसाठी हे प्रदर्शन म्हणजे एक पर्वणीच ठरणार आहे। मुलांच्या कल्पनाशक्तीला आणि कौशल्याला वाव मिळणार आहे। जिमखाना मैदान सावंतवाडी इथं राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन 2023-24चं आयोजन करण्यात आलंय। हे प्रदर्शन सर्व लोकांसाठी खुले राहणार आहे। जवळपास 500 स्टॉल, सभा मंडप या ठिकाणी उभारण्यात आलाय। जेवण प्रसाधन गृहासह आपत्ती व्यवस्थापनाची चोख व्यवस्था करण्यात आली आहे। सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक, विज्ञानप्रेमींनी मोठ्या संख्येने या प्रदर्शनास भेट द्यावी असं आवाहन शिक्षणाधिकारी प्रदीप कुमार कुडाळकर, भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांचं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या कार्यालयाकडून करण्यात आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनंत टी दे रिफ्रेश हमी। आजच्या महोदय पर्वणी निमित्त ठिकठिकाणचे अनेक भाविक, असंख्य भाविक या सागरेश्वर किनारी दाखल झालेले आहेत आणि बरेचसे भाविक समुद्रात या ठिकाणी तीर्थस्नान करत आहेत। कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणचे जे स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांनी निस्वार्थी सेवा या ठिकाणी देत आहेत। लाईफगार्डची या ठिकाणी सेवा देत आहेत। आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे मच्छीमार बांधव ललित गिरप आणि यांनी या ठिकाणी संपूर्ण सागरेश्वर किनाऱ्यावरती जवळपास या ठिकाणी नवाबाग पासून ते आपल्या सागरेश्वर पर्यंत अशा प्रकारे हे सेवा देत आहेत। या ठिकाणी लाईफगार्डची सेवा देत आहेत। आपल्यासोबत ललित गिरप आहेत। आपण संपूर्ण बोटीने समुद्रात फिरून ही सेवा देत आहात, काय सांगाल याबद्दल? आम्ही आमच्या निलेश चमणकर साहेबांनी सांगितलेलं की जरा लाईफगार्ड तुमचे तैनात करा। मी 5 ते 6 पोरांना सांगितलं बाबा जरा माणसांचा जीव वाचवायचा आहे, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागणार। त्यासाठी आपले फॅमिलीसाठी 5 पोरगे होते, त्यांना ते लगेच आले, फिशिंग करून आले लगेच आणि तिकडे लाईफगार्डसाठी लगेच तैनात झालो आम्ही। तुमची स्वतःची बोट आहे का? स्वतःची बोट आहे। स्वतःची बोट घेऊन या ठिकाणी निस्वार्थी लाईफगार्डची सेवा करत ललित गिरप आणि त्यांच्यासोबत तुमचे कोण कोण माणूस आहेत, काय नाव आहेत त्यांची? सूरज तोरसकर, पूर्वेश तोरसकर, चिराग गिरप, लक्ष्मण तोरसकर, मंदार मसूरकर, हे सगळे आमचे लाईफगार्ड आहेत तैनात।
बरोबर, आपण बघू शकता जवळजवळ समुद्राच्या किनाऱ्यापासून थोडंसं आतमध्ये ही बोट ते सातत्याने या ठिकाणी लाईफगार्ड फिरवत आहेत. जे भाविक असतील त्यांना त्या ठिकाणी सूचना देत आहेत, कोणी खोल पाण्यात जाऊ नये, आपला जीव वाचवायचा आहे. पवित्र आजचा दिवस आहे, महोदय पर्वणी आहे आणि या पर्वणीला कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये यासाठी या ठिकाणचं स्थानिक प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, या ठिकाणचे ग्रामस्थ असतील किंवा यासारखे हे तरुण जे युवक आहेत जे सातत्याने यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि निश्चितच या महोदय पर्वणीला अनेक असंख्य हजारो भाविक या ठिकाणी आपल्या समुद्र तीर्थस्नानासाठी दाखल झालेले आहेत आणि त्यांचा जीव वाचवणे, त्यांना योग्य मार्गदर्शन करणे ही सुद्धा त्यांनी आपली जबाबदारी किंवा त्यांनी आपलं प्रथम कर्तव्य या ठिकाणी समजलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. महोदय पर्वणी निमित्त समुद्रकिनारे गजबजले. वाळू माफियांना दणका, तहसीलदारांची भल्या पहाटे कारवाई. आणि सार्वजनिक बांधकामच्या नव्या मंडळामुळे सिंधुदुर्गचं काम होणार गतिमान. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.